नमस्कार, वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी मस्त तडकेदार चुरचुरीत महाराष्ट्रीयन पालक मुद्दा भाजी। कर्नाटकामध्ये ह्या भाजीला मुद्दापली असे म्हणतात। चला तर मग बघूया कशी बनवायची। पालक मुद्दा भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया। पालक, मेथी, लसूण, लाल मिरची, हिरवी मिरची, शेंगदाणे, चिंचगुळाचा कोळ, मीठ, मोहरी, जिरे, हिंग, लाल मिरची पावडर, हळद, भिजवलेली तुरीची डाळ। अर्धा तास आधी 1 वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यात भिजत घातली होती। त्यामध्ये चिमूटभर हिंग, अर्धा छोटा चमचा हळद आणि गरजेनुसार पाणी घालून कुकरमध्ये मध्यम आचेवर 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतली। शिजवलेली डाळ रवीने घोटून नीट मिक्स करून घ्यावी। पॅनमध्ये 1 छोटा चमचा तेल गरम करून घेतले। आता त्यामध्ये 3 कप पालक आणि 1 कप मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून परतून घेऊया। 5 मिनिटं मंद आचेवर भाजी शिजू द्यावी। भाजी छानपैकी शिजली आहे। आता भाजीमध्ये शिजवून घोटून ठेवलेली डाळ त्यात नीट मिक्स करून शिजवून एकजीव करून घेऊया। त्यामध्ये अर्धा कप पाणी घालावे। भाजीमध्ये 2 चमचे गूळ घातलेला चिंचेचा कोळ आणि चवीनुसार मीठ टाकून चांगले मिक्स करून 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यावी। तोपर्यंत फोडणी तयार करून घेऊया। कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून त्यात 1 छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे, 2 चमचे बारीक चिरलेला लसूण, 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या तसेच 2 चिमूटभर मीठ त्यामध्ये घालावे। फोडणी तडतडली की त्यामध्ये 2 लाल मिरचीचे तुकडे, 2 चमचे शेंगदाणे घालून ते लालसर कुरकुरीत झाले की गॅस बंद करून त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालावी। फोडणी तयार आहे। भाजीही तयार आहे। भाजीमध्ये अर्धी फोडणी घालावी, त्यामुळे भाजीला छान चव येते। ते नीट मिक्स करून भाजी 2 मिनिटं अजून शिजवून घ्यावी। पालकामध्ये लोह, फायबर आणि जीवनसत्वे भरपूर असतात। पालक मुद्दा भाजी खूपच चवदार लागते। सर्विंग बाउलमध्ये भाजी काढून त्यावर उरलेली फोडणी घालावी। पालक मुद्दा भाजी तयार आहे। पालक मुद्दा भाजी चपाती, भाकरी आणि भात या सगळ्याबरोबर मस्त लागते। नक्की करून बघा। नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअरचे बटन क्लिक करा। नवनवीन रेसिपी बघण्यासाठी वंदनाच रेसिपीला सबस्क्राईब करा। तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।